मस्तपैकी असे फुगलेले वडे आणि त्यासोबत मस्तपैकी चिकन नाही तर मटनचा रस्सा. नॉनव्हेज खाणाऱ्यांना संडेला अजून काय पाहिजे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, दीप दिशा रेसिपीमध्ये मी दीप्ती आपलं स्वागत करत आहे. अगदी सहज सोप्या पद्धतीने वडे कसे करायचे हे मी आज तुम्हाला इथे दाखवेन. इथे मी पाव किलो वडेपीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण धनाजिरा पावडर 1 चमचा, लाल मसाला आणि हळद अर्धा चमचा मी घेतलेली आहे. ओवा पण मी इथे घेतलेला आहे. ओवा हातामध्ये असं आपण कुस्करून थोडासा घालायचा, म्हणजे त्याला चांगला स्मेल येतो. तो पण अर्धा चमचा. मीठ अर्धा चमचा. इथे मी 1 कांदा मिक्सरला लावून घातला आहे. तुम्ही किसून पण घालू शकतात किंवा तुम्ही काकडी वगैरे पण वापरू शकतात इथे कांद्याच्या ऐवजी. चिकन मटन नॉनव्हेज बरोबर खायचं असेल तर शक्यतो आपण इथे कांदा वापरायचा, आणि व्हेज बरोबर आपल्याला भाजी बरोबर खायचं असेल वडे तर आपण इथे काकडी वगैरे वापरली तरी चालेल. हे सर्व चांगलं चमच्याने नाही तर हाताने मिक्स करून घ्यायचं आणि ते पाणी उकळून घ्यायचं आपल्याला. आणि ते पाणी उकळलेलं आपल्याला त्या वड्यामध्ये असं घालायचं. वड्याच्या पिठामध्ये चमच्याने ढवळायचं, कारण ते गरम असणार आणि आपल्याला जसं गरज पडेल त्याप्रमाणे आपण तिथे पाणी वापरायचं. एकदम पटकन नाही टाकायचं. पीठ मळताना शक्यतो घट्टच आपल्याला मळायचं, कारण आपल्याला हे सगळं असं वड्याचं पीठ बनवून मळून आपल्याला 2 तास तसं ठेवून द्यायचं, म्हणजे ते छान वडे फुगून येतात. म्हणजे आपल्याला जर करायचं असेल दुपारी जेवणासाठी तर आपण सकाळी हे असं बनवून ठेवायचं. 2 तास मस्तपैकी असं घट्ट जरा असं पीठ मळून त्याला झाकण लावून ठेवून द्यायचं. कांद्याला वगैरे पण पाणी सुटते ना, म्हणून आपल्याला ते गोळा घट्ट मळायचा आहे. 2 तासानंतर हे बघा, मी आता हे काढलं तर बघा किती नरम झालेलं आहे. त्यासाठी आपल्याला आधीचा गोळा हा घट्ट ठेवायचा. आता ह्याचं आपल्याला वड्याच्या साईजचे वडे जरासे जाड असतात, पुरीसारखे पातळ नसतात, त्याच्यामुळे थोडासा मोठा गोळा घ्यायचा. लिंबा एवढा गोळा आपल्याला घ्यावा लागेल इथे. अशा प्रकारे आपले गोळे करून घ्यायचे. तर वडे थापायच्या वेळेला आपल्याला एखादी प्लॅस्टिकची पिशवी घ्यायची, जाडसर पिशवी असते ती पिशवी घ्यायची. इथे मी तुम्हाला 3 पद्धतीने वडे कसे थापायचे दाखवते. या प्लॅस्टिकच्या पिशवीला जरा तेल लावायचं, मस्तपैकी गोळा असा बोटाने आपण थापून घ्यायचा. ही एक पहिली पद्धत झाली. हे सिंपल तुम्ही अशा प्रकारे पण वडा थापू शकतात. फक्त एवढं लक्षात ठेवा की ही खालची जी बाजू आहे ना ती खालीच ठेवायची, वरची बाजू वरच ठेवायची, आणि तळताना पण तेलात सोडताना पण त्याच पोझिशनमध्ये आपल्याला सोडायची. दुसरी पद्धत आहे, आपण अशा प्रकारे गोळा ठेवायचा, पिशवीची दुसरी साईड त्याच्यावर ठेवून वरून आपण हाताने असं करायचं. पण तेव्हा पण आपण 1 थेंब लावायचा तिकडे गोळ्याच्या खाली. हा पण सोप्या पद्धतीचा आपण अशा प्रकारे वडा थापू शकतो. आणि तिसऱ्या पद्धतीमध्ये पण असंच पिशवीला जरासं तेल लावायचं, त्याच्यावर गोळा ठेवायचा, पिशवीची दुसरी बाजू पण त्याच्यावर ठेवायची, आणि आपण हातावर न थापता असे प्लेन डिश घ्यायची आणि डिशने आपण असं दाबायचं, तरी पण खूप छान प्रकारे आपला वडा थापला जातो. म्हणजे कोणाकोणाला अगदीच जे नवशिके असते त्यांच्यासाठी या सगळ्या मी गोष्टी सांगते. आता वडे तळताना तेल हे पूर्ण तापून घ्यायचं चांगलं. गॅस मिडियम टू हाय ठेवायचा, आणि जी बाजू आपण वर ठेवलेली होती तशीच सोडताना पण ती वरच असली पाहिजे. मग छानपैकी असा मस्तपैकी तुमचा वडा तळला जाईल, असा मस्तपैकी फुगला पण जाईल. अशाच प्रकारे मी तुम्हाला अजून एक वडा तळून दाखवते. एकदा तेलामध्ये सोडल्यानंतर ती बाजू पूर्ण झाली की आपल्याला फिरवायचं आहे. त्याला असं जरा चमच्याने असं दाबायचं, म्हणजे ते फुगते. हे बघा, बुडबुडे यायचं थांबले की समजायचं ते आपलं झालं आहे. मग आपण टर्न करायची. ह्या 2दाच फक्त आपल्याला असा वडा फिरवायचा, परत नाही फिरवायचा. आता तो वडा आपला झाला आहे की आपण तो काढायचा, बस. हे माझ्याकडे वड्याचं पीठ आधीच रेडी होतं. याच्यानंतर मी कधीतरी तुम्हाला वड्याचं पीठ कसं बनवायचं हे पण व्हिडिओ दाखवेन. मित्रमैत्रिणी, तुम्हाला माझी ही पद्धत कशी वाटली हे नक्कीच मला कमेंट्स करून सांगा, आणि अशा पद्धतीने करून बघा. हा मटन रस्सा मी केला आहे ह्याबरोबर, ह्याचा पण व्हिडिओ मी अपलोड करणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. पुन्हा भेटू. बाय बाय. थँक्यू.